कार्तिकी एकादशी येणारी आहे, गणपती येणारे आहेत, या सणांचा आणि या ऋतूंचा आपल्या आरोग्याशी खूप जवळचा संबंध आहे। हे मध्ये सगळे व्रत वैकल्य जी येणारी आहेत, हे सगळे उपवास वगैरे जे आहेत ह्या चातुर्मासाच्या कालावधीत सांगितलेले आहेत। कारण आयुर्वेदानुसार एकादशी म्हणजे लंघन, आणि लंघन म्हणजे पोटाला विश्रांती, आणि पोटाला विश्रांती म्हणजे निश्चितपणे आतल्या आमाचं पचन होऊन जाणार। नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले। चातुर्मास सुरू झाला आहे। चातुर्मासाविषयी माहिती घेऊया। चातुर्मास या शब्दामध्येच चतुर म्हणजे चार, मास म्हणजे महिने, 4 महिन्यांचा हा कालावधी आहे। कोणासाठी हे कालावधी? देव झोपण्यासाठी हा कालावधी सांगितलाय। आषाढी एकादशीला देव शयनी एकादशी असं म्हणतात, आणि कार्तिकी एकादशीला देव झोपलेले जागे होतात। देव झोपतात ही संकल्पनाच किती विचित्र वाटते ना। देव झोपला तर काय होईल? संकल्पना आहे ती तशीच समजून घ्यायची असते। देव झोपलेले आहेत, त्यामुळे देवांची जबाबदारी जी आहे ती आता आपल्यावर आहे, त्यामुळे आपणच आपलं रक्षण करायचं। आणि म्हणून चातुर्मासामध्ये काही व्रत सांगितलेली आहेत। त्याच्यात सगळ्यात पहिलं जे येतं ते आषाढी एकादशीचा उपवास येतो। आपल्याकडे उपवासाचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत, खूप व्हरायटी आहे उपवासांमध्ये। जसा आषाढी एकादशीचा काही जण निर्जली एकादशी करतात, पाण्याचा थेंब सुद्धा घेत नाहीत। सकाळी पण खायचं नाही, दुपारी पण खायचं नाही, संध्याकाळी पण खायचं नाही, रात्री पण खायचं नाहीये असं ग्रंथात लिहिलेलं आहे। पण आम्ही एकादशी दुप्पट खाशी असंच चाललेलं आहे। मग सकाळी सकाळी साबुदाण्याची खिचडी, त्याच्याबरोबर शेंगदाण्याची आमटी, त्याच्यावर काकडीची कोशिंबीर, त्याच्यावर शेंगदाण्याची चिक्की, त्याच्यावर एवढी ग्लासभर लस्सी, ती फ्रूट सॅलेड, काय काय नाही। म्हणजे ही एकादशी येऊन गेल्यानंतर खरं पेशंट कमी व्हायला पाहिजेत। कारण आयुर्वेदानुसार एकादशी म्हणजे लंघन, आणि लंघन म्हणजे पोटाला विश्रांती, आणि पोटाला विश्रांती म्हणजे निश्चितपणे आतल्या आमाचं पचन होऊन जाणार। परंतु आजची एकादशी जी आहे या एकादशीमध्ये दुप्पट खाशी असल्यामुळे पचन तर सोडाच, आहे ते सुद्धा बिघडतं, आणि त्या अग्नीवर आम्ही एवढा लोड टाकतो की तो अग्नी बिचारा विझूनच जातो। त्यामुळे या एकादशीचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच जास्ती होतोय। आषाढी एकादशीला काय खायचं आणि काय खायचं नाही, साधे सोपे प्रकार जर आपण खाल्ले, पचायला हलके असतील असे प्रकार खावेत। भगर करून खायला हरकत नाही। वरी तांदूळ असतात, वरी तांदूळ भाजायचे, जशी आपण डाळ तांदळाची खिचडी करतो तशी हे डाळ तांदळासारख्या खिचडीप्रमाणे हे धुतलेले वरी तांदूळ भाजायचे, फोडणीला घालायचे, जिरं घालायचं, तुपाची फोडणी घालायची, वाटलीच तर मिरची लावली तरी चालू शकते, बाकी काही नाही, मीठ घालायचं, थोडीशी साखर चवीसाठी, आणि ताकाबरोबर हे भगर खाल्लं तरी सुद्धा पचायला हलकं असतं। त्यामुळे असा उपवास आषाढी एकादशीला करावा। हे मध्ये सगळे व्रत वैकल्य जी येणारी आहेत, मग मध्ये गणपती असेल, पूर्णपणे वटपौर्णिमे सुरुवात होते, हे सगळे उपवास वगैरे जे आहेत ह्या चातुर्मासाच्या कालावधीत सांगितलेले आहेत। मंगळागौर येते, वेगवेगळे जिम्मा, फेर, गोफ किंवा फुगड्या असे महिलांचे खेळांचे प्रकार बघायला मिळतात। हे खेळांचे प्रकार कशासाठी? पोटाला व्यायाम आहेत। हे सगळे प्रकार गर्भाशयाची शुद्धी करणारे आहेत। एकतर एक खेळ आहेत, पण ते व्यायाम म्हणून घडवून आणले जातात। मग त्याच्यामध्ये गोल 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 लोळायचं असेल, किंवा ते बसफुगडी असेल, मग ते जातं असेल, वेगवेगळे प्रकार आहेत। ह्या सगळ्या प्रकारातनं गर्भाशय व्यवस्थित दाबलं जातं, गर्भाशयावर व्यवस्थित प्रेशर येतं, आणि शुद्धी व्हायला मदत होते। केवळ गर्भाशय नाही, लिव्हर, किडनी ह्या सगळ्या अवयवांना या आपल्या वेगवेगळ्या शरीराच्या हालचालींमुळे एक विशिष्ट प्रकारचा दाब तयार होतो, त्यांचं आकुंचन प्रसरण होतं, आणि त्यामुळे त्याचा फायदा जास्ती होत असतो। ते अगदी कार्तिकी एकादशीपर्यंत। वारी हा अनुभवण्याचा प्रकार असतो। आषाढी एकादशीला लाखो लोक जातात, कार्तिकी एकादशीला लाखो लोक जातात। एका दिशेमध्ये जाणारी हिंदू लोक फक्त वारकऱ्यांमध्येच असतात, नाहीतर स्मशानामध्ये। बाकी चार जणांची तोंड 4 जणाला, अशीच सध्याची परिस्थिती आहे। परंतु एका विचाराने, एका प्रवाहाने जाणारी जी माणसं असतात ही क्रांती घडवून आणू शकतात। वारकरी धारकरी सुद्धा होऊ शकतात। फक्त तो विचार आपल्या समोर पाहिजे की मी विठ्ठलाला भेटायला जातोय। हा विठ्ठल जसा बाहेर चराचरात भरलेला आहे तसाच तो माझ्या शरीरामध्ये पण आहे। हा भाव या एकादशीच्या निमित्ताने आपण जागृत केला पाहिजे। त्याचा अग्नी कसा आहे, त्याला आहार नैवेद्य स्वरूप द्यायचा आहे, हा भाव मनामध्ये पाहिजे। भगवान विष्णू असं म्हणतात, जाठराग्नीच्या रूपामध्ये जो मी आहे तोच तुमच्या पोटामध्ये मी आहे। अहम वैश्वानरो भूत्वाम प्राणिनाम देहमाश्रितम असं गीतेमध्ये भगवंत म्हणतात। म्हणजे तुमच्या पोटातला जो जाठराग्नी आहे तो मी स्वतः आहे।
मग जाठराग्नी तिथे अवतीर्ण झाल्याशिवाय म्हणजे भगवान विष्णू तिथे असल्याशिवाय नैवेद्य तरी कोणाला दाखवायचा? नैवेद्य दाखवण्यासाठी समोर देव तर पाहिजे. देव म्हणजे साक्षात अग्नी, म्हणजे साक्षात भगवान विष्णू. म्हणजे भूक लागल्यानंतर जेवा असा ह्या उपवासाचा अर्थ असतो. पण किती जेवायचं? तर सावकाश जेवायचं. सावकाश म्हणजे अवकाश. सावकाश म्हणजे पहिल्या पंक्तीला बसायचं आणि शेवटच्या पंक्तीला उठायचं असं सावकाश नाही आहे. अवकाश म्हणजे थोडीशी जागा शिल्लक ठेवा आणि उठा मंडळी नो असं म्हणायचं असतं या यजमानांना. जे असे सांगतात ना सावकाश जेवा मंडळी, हे काय असतं की सावकाश म्हणजे थोडीशी जागा, थोडीशी मोकळी जागा पोटात ठेवा. मिक्सरमध्ये नाही का नारळ अगदी झाकणापर्यंत आणून तुम्ही जर मिक्सर सुरू केलात तर नारळ वाटला जात नाही. म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा थोडीशी जागा शिल्लक हवी असते. अशी या पोटाच्या मिक्सरमध्ये थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आणि उठायचं. दुपारचं जेवण जरा जास्त झालं तरी चालतं, संध्याकाळचं जेवण मात्र लवकरच पाहिजे. या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण हे लक्षात घेऊया. कार्तिकी एकादशी येणारी आहे, गणपती येणारे आहेत. या सणांचा आणि या ऋतूंचा आपल्या आरोग्याशी खूप जवळचा संबंध आहे. गणपतीमध्ये आपण मोदक केले जातात, आवडीने खातो सगळेजण. मोदक हे उकडून केले जातात, वाफवून केले जातात. जशी इडली वाफवली जाते त्याच पद्धतीने. परंतु दिवाळीचा फराळ जो असतो हा तळलेला असतो. तेव्हाचं वातावरण, तेव्हाचा ऋतू वेगळा असतो आणि श्रावण महिना, भाद्रपद महिन्यातलं वातावरण वेगळं असतं. हे असं आत्ता जे आल्हाददायक वातावरण आहे, हे वातावरण थोडंसं कफ आणि वात या दोघांना वाढवतं. तेव्हा इथे थोडंसं तिखट पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, चमचमीत पदार्थ असे जर घेतले तर ते खूप चांगलं काम करत असतात. चातुर्मासामध्ये कांदा आणि लसूण खात नाहीत. धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे. हे राहू आणि केतू या दोन राक्षसांच्या प्रतीक स्वरूपात सांगितलेलं आहे. आयुर्वेदानुसार काय विचार करायचा? आयुर्वेदानुसार कच्चा कांदा आणि कच्ची लसूण हे कफ आणि वात या दोघांना सुद्धा जिंकण्यासाठी अतिशय चांगली औषधं सांगितलेली आहेत. फक्त ही युक्तीने वापरायची. बाहेर हॉटेलमध्ये जे चमचमीत खायला मिळतं असं काही खायचं नाहीये. खूप चायनीज खायचं नाहीये, पंजाबी खायचं नाहीये. घरात शिजवून तुम्हाला जे काही खाता येईल युक्तीने ते खाल्लं तरी चालू शकेल. आहाराच्या आपल्या काही परंपरा आहेत, या परंपरा आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आत्ता इथेच विश्रांती घेऊया. चातुर्मासाचं पथ्य लक्षात ठेवूया. पोटातला अग्नी, भूक लागेल तेव्हाच जेवायचं, नाहीतर उपास करायचा. एवढा संदेश जरी आजच्या व्याख्यानात मिळाला तरी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी यांचं पुण्य तुम्हाला निश्चितच मिळेल. धन्यवाद. ही जी भांडी असतात ही भांडी अत्यंत महत्त्वाची असतात. इतकं सुंदर हे काशापासून तयार केलेलं ही वाटी आहे. ह्याचं वजन पण खूप जास्ती आहे. हे जे ताट आहे हे ताट सुद्धा काशापासून तयार केलेलं आहे. हे वेगवेगळे धातू आपल्या परंपरेमध्ये होते. आणि अशी ताटं जर पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला अशा ताटांची मागणी जर तुम्ही व्हॉट्सॲपवरनं जरी केलीत तर या ताटांची सगळी मोजमापं किंवा त्यांचं वजन, पाठवण्याचा खर्च सगळं तुम्हाला घरपोच मिळेल. What?